आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. बंदर विभागान किनाऱ्यावरच्या बांधकामार अचानक कारवाई करूचा कारण काय? एवढी वर्षा प्रशासन झोपलेला काय? जर पंतप्रधान येतात म्हणून जर कारवाई होत असत तर आमचो विरोध रवतलो असो इशारो पर्यटन व्यावसायिकांच्या वतीन रुपेश प्रभूंनी दिल्यान. कायदो आज तो कायदो आज तयार नाही झाला. तो कायदो तयार झालो 1800 कितीच्या याच्यामध्ये ना. मग एवढे वर्षाची जी बांधकामं असत किंवा एवढे वर्षाचे मत्स्य व्यवसाय व्यापार करतात, मग आताच त्यांना ती कळ काय आली अचानक. मग आमका तर एक संभ्रम असा की ती कळ बाबा मोदी साहेब येतात म्हणून असा का, आणि जर मोदी साहेब म्हणून येतात म्हणून जर असाल तर नक्कीच आमचा विरोध असेल. कारण त्या एकट्या माणसासाठी एवढ्या हजारो कुटुंबांचा उत्पन्नाचा रास करायचो याचा अधिकार कोणाकच नाही. मग तो शासन असा नाही आणि कोण असा नाही. दुसरी गोष्ट काय तर पर्यटन जिल्हा तुम्ही घोषित केला. मग पर्यटन जिल्हा घोषित केल्यानंतर त्या पर्यटनाच्या अनुषंगाने जे काय सोयी सुविधा पुरवावे ते तुम्ही पुरवणार कधी सक्षम नाही. मग इथे जा पर्यटन घडला, ह्या पर्यटन स्थानिक व्यावसायिकांनाच सगळा तयार केलेला असा आणि स्थानिक व्यवसायाने आपली कर्जा काढून किंवा कशाही प्रकारे असाल त्यांनी हे व्यवसाय उभो केलो. आज दांडी बीच या माझ्या हिशोबाने सिंधुदुर्गातला सगळ्यात बिझी बीच असा, ज्याच्यावर तितक्याच प्रमाणात मासेमारी, तितक्याच प्रमाणात मत्स्य व्यवसाय आणि तितक्याच प्रमाणात पर्यटन व्यवसाय सुद्धा होता. आणि हो हब तयार कोणी केलो तर स्थानिकांनी केलं. मग अशा प्रकारची कारवाई करताना स्थानिकाक विश्वासात घेणतच नाही किंवा स्थानिकांकडे ज्याच्याकडे आता मच्छीमार व्यावसायिक असत त्यांना आज मग प्रॉब्लेम काय असा तर त्यांना कोल्ड स्टोरेजचा विषय असा. मग तो कोल्ड स्टोरेजचा विषय कोणी आतापर्यंत हाताळलो का? कारवाई करू तुम्ही एवढी घाई करतास. मग त्याच्यासाठी आधी ऑप्शनल गोष्टी जे कोल्ड स्टोरेज किंवा खारवण्यासाठी जे मूलभूत गोष्टी असतात हे तुम्ही प्रोव्हाइड कधी करतालास. म्हणजे त्या करूक तुमका वेळ नाही, पण लोकांना उठवच्यात तर म्हटलं लगेच म्हटलं येऊन 24 तास उडवणार आणि हे करणार असं चालला. म्हणजे हो काहीतरी अन्याय होता. आणि ह्या अन्याय विरोधात जर भविष्यात जर त्यांचा आमका समर्पक उत्तर नाही मिळाला तर सगळ्या प्रकारे आंदोलनात्मक असा दे कोर्टाच्या माध्यमातून असं कुठल्याही माध्यमातून असं आम्ही लढो देऊ तयार असं. या अनुषंगाने काहीतरी पर्यटन वाढीस होईल म्हणून आम्ही त्याला सपोर्टच करतो. पण सपोर्ट करताना जर आमचं नुकसान होत असत म्हणजे एखाद्याचा जर रोजीरोटी हिरावून जायत असत तर तो सपोर्ट काय करतो, मग त्याका उद्रेकच करू गो. त्यामुळे सरकारने किंवा प्रशासनाने आमका स्पष्टता देऊची की नक्की कारवाई कशाच्या अनुषंगाने होता आणि एवढे काय होता ही सरसकट काढलेली नोटिशन. कारण प्रत्येकाकडे काही ना काही भरलेली पावती तर असा आणि ती इतक्या वर्षानुवर्ष असा. इतके वर्ष काय प्रशासन झोपला होता का? आज मारुती उले असं त्यांच्याकडे 90 सालातली 91 सालातली पावती असा, म्हणजे 91 सालापासून ते आहे असं. मग 91 ते 23 जवळजवळ 32 वर्ष झाली. 32 वर्ष प्रशासन झोपला होता का? आज नोटीस काढता म्हणजे मग ही काहीतरी आमची दिशाभूल करण्यातच नक्की चालू असा की तुम्ही मरीन पार्कच करूचा असा म्हणून आमका खाली करता एकदा मरीन पार्कच बनवचा. शासनान तुम्ही डिक्लेरेशन करा ना. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.